आमच्या आवाजाला प्रतिसाद एसपीजे कडून मिळतोय, कारण मुंबईची शिस्त तुम्हाला माहित आहे. हे एसपीजे मेलोडी ग्रुप्स आहे मलाडचं, आमच्याकरिता थांबलेलं आहे. कारण आता जे गोविंदा पथक आहे, या गोविंदा पथकाचा प्रयत्न पहा काय आहे. 5 थर लावले जातील, 5 मनोरे लावले जातील आणि तेही फिरते मनोरे असणार आहेत. अर्थातच संपूर्ण गोविंदा हे गोल गोल फिरणार आहेत. त्याकरिता माझा आवाज ऐकण्याऐवजी त्यांचा प्रयत्न पाहूया. मी विनंती करणार आहे गोविंदा पथकाला, अर्थातच जय हनुमान गोविंदा पथक खेरडी शेकवणवाडी, आपण आपले मनोरे रचावेत. एक्का मात्र नंतर आमच्याकडे एक्का, खेरडीचा एक्का, खेरडीचा एक्का आमच्याकडे. अभिवादन करा सगळ्यांना. होऊ दे जयघोष त्या एक्क्याचा. सर्वात लहान एक्का आहे. जय गणेश गोविंदा पथकाने एकूण 2 प्रयत्न केले. एक्का पहा, उंची पहा, सगळे नियम अर्थातच महाराष्ट्र शासनाने दिलेल्या सगळ्या नियमांची या ठिकाणी तंतोतंत अंमलबजावणी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. जय हनुमान गोविंदा पथकाची चर्चा होते. मित्रांनो, श्रीकृष्ण, या श्रीकृष्णाने दही दूध लोण्याचे माठ तोडले, माठ फोडले. मथुरेला जाणाऱ्या या गवळणींचा रस्ता अडवला. का अडवला? तर त्याचं कारण होतं की जो बाजूला राज्य करणारा राज्यकर्ता होता, राजा होता, तो त्यांची पिळवणूक करत असे. त्यावेळेला त्या काळामध्ये पहिला असहकार्याचा जो या ठिकाणी बंड पुकारला तो श्रीकृष्णाने पुकारला होता. कारण त्याला माहित होतं की आपल्या या गवळणींच्या दही दुधाला आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे असणारे जे दुग्धजन्य पदार्थ आहेत, या पदार्थाचा योग्य भाव मिळावा, तो मातीमोल होऊ नये, म्हणून या ठिकाणी त्याने केलेले हे पहिले असहकार्याचे आंदोलन होतं. अशा प्रकारच्या श्रीकृष्णाकडून अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. सर्व प्रेक्षकांना आपण गोविंदा पथकाने कोणत्याही प्रकारचा अडथळा होणार नाही. त्याचबरोबर महागड विजापूर हायवे आहे आपल्या बाजूला, या हायवेवरती कोणत्याही प्रकारचं ट्रॅफिक जाम होणार नाही याची आपण याचं जर आपण काम पाहिलं तर क्रीडा क्षेत्राच्या विशेष अशा प्रकारचं योगदान श्री साई प्रतिष्ठान खेरडी आयोजित या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने गणेश बोरड यांना विनंती आहे, आपण विजय घाणेकर यांचा सन्मान करावा. विजयजी घाणेकर क्रीडा क्षेत्राकरिता विशेष अशा प्रकारचं योगदान, क्रीडा क्षेत्राकरिता विशेष अशा प्रकारची कामगिरी, राष्ट्रीय खेळाडू आणि त्याचबरोबर या गोविंदा पथकाकरिता काही वर्ष एक्का स्वतःचा मुलगा देणारे अशा प्रकारचे विजयजी घाणेकर हे या ठिकाणी दाखल झालेले आपण पाहतोय. सर्व प्रेक्षकांकरिता लकी ड्रॉ. थँक्यू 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 एसपीजे थँक्यू. मी पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांकरिता एक सूचना देतोय. लकी ड्रॉ आहे. लकी ड्रॉमध्ये पैठणी आहे आणि त्याचबरोबर सोन्याची नाकात घातली जाणारी नथ देखील आहे. आणि जर याचे विजेते ठरायचं असेल तर तुम्ही थेट या ठिकाणी शिवराज धाबेसमोर या ठिकाणी आपण तिकीट विक्री करतोय, तिथे तिकीट घ्या. फक्त 10 रुपयाची तिकीट आहे. फक्त नथच नाही, पैठणीच नाही, त्यासोबत सायकलही आहे आणि ग्रहपैकी वस्तूंचा सेट देखील असणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाकरिता उपस्थित असणारे तंटमुक्ती अध्यक्ष मोरोणे गाव आदरणीय प्रमोद शिंदे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा यथोचित मानसन्मान
करण्याची विनंती करणार आहे. आदरणीय इम्रानभाई कुलकर्णी यांना विनंती आहे आपण आपल्या शुभ हस्ते प्रमोद शिंदे यांचा सन्मान करावा. प्रमोद शिंदे यांना विनंती आहे हा सन्मान स्वीकारण्याकरिता व्यासपीठावर यायचे. साई प्रतिष्ठान खेरडी चिपळूण साहित्य मराठी उत्सव 2023 मध्ये आपण अनुभवतोय. आज एक अप्रतिम अशा प्रकारचा थरार, उत्तम प्रकारची साऊंड सिस्टीम आणि दर्जेदार अशा प्रकारची लाईट व्यवस्था अर्थातच प्रकाश व्यवस्था आपण पाहतोय श्रीयुत भूषण कापडी यांच्याकडून. आणि त्याचबरोबर या आजच्या दिवसामधील हे 5व्या क्रमांकाचं गोविंदा पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे. या गोविंदा पथकाकडून एकूण 5 थर लावले जाणार आहेत. 5 थरांची सलामी असणार आहे आणि हे 5ही थर या ठिकाणी फिरते असणार आहेत याची सर्व रसिकांनी नोंद केली. या व्यासपीठावरती सन्मान होतोय इम्रानभाई कुलकर्णी यांचा आणि हा सन्मान करण्याची विनंती करणार आहे माननीय रामचंद्र बुरड यांना विनंती करतो आपण इम्रानभाई कुलकर्णी यांचा सन्मान करावा. पाच थर तेही फिरते तर प्रथम 7 थरांची सलामी आणि 7ही थर फिरते. 7 थरांची सलामी 7 थरांची सलामी दिली जाईल. 5 थर हे फिरते लावले जातील. 7च थर लावले जातील. जय हनुमान गोविंदा पथक खेरडी शिगवडवाडी आजच्या एकूण या दहीहंडी उत्सवातील हे 5व्या क्रमांकाचं गोविंदा पथक. स्टेजच्या समोर जे प्रेक्षक आहेत स्टेजच्या समोर प्रेक्षक ते बाजूला होतील. त्याचबरोबर या कार्यक्रमाकरिता उपस्थित असणारे जहीर आदरणीय जहीरजी कुटली यांचा या ठिकाणी यशस्वी मान सन्मान केला जातोय. नितीनजी ठोकाळ यांना विनंती करतोय आपण जहीरभाई कुटली यांचा यशस्वी मान सन्मान करावा. मित्रांनो आपल्याकडे दोन नितीन आहेत त्यामुळे आपल्याला काळजी करण्याची गरज नाही आहे. एका बाजूला तालुका अध्यक्ष आहेत तर दुसऱ्या बाजूला दुसरे नितीनजी ठोकाळे आहेत. 7 थर 7 मनोरे लावले जाणार. वर्ष दुसरे दहीहंडी उत्सव 2023 या आनंदाच्या सोहळ्यामध्ये एक खास आकर्षण म्हणजे मुंबई मालाडवर आले SPG बँड मुंबई मालाड आणि आपल्या चिपळूण तालुक्यातील नामवंत असे लाईट बँड आणि सावळ्याचे SK साहेब भूषण कांबळे यांचा वेगळाच आनंद आपल्याला पाहायला मिळतो. डॉक्टर श्रीहास भडबडे यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचंय. आदरणीय श्रीहास भडबडे हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी साई प्रतिष्ठान आयोजित करण्याची उमेश बुरड दहीहंडी उत्सव 2023 मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. एकूण 3 थर लावले गेले. 4थ्या थराची तयारी 4था मनोरा रचला जातोय. एकूण 7 थर अर्थातच 7 मनोरे रचण्याचा या ठिकाणी मानस आहे तो म्हणजे जय हनुमान खेरडी शिगवडवाडीकडून. सुंदर असे रचत असताना एक वेगळाच आविष्कार आपल्याला पाहायला मिळतो. सर्व विविध घटकांचं त्याचबरोबर या कार्यक्रमाकरिता उपस्थित असणाऱ्या आदरणीय डॉक्टर अमीना चौगुले यांचा या ठिकाणी यशस्वी मान सन्मान आणि विनंती करतो.
शेरडी हेही या ठिकाणी दाखल झालेलं आहे. महाकाली गोविंदा पथक शिरगाव हेही या ठिकाणी दाखल झालेलं आहे. त्यांचंही आम्ही काही प्रतिष्ठान आयोजित पहिल्यापासून धोरण त्याच्यापासून उमेश धोरण स्मृती चषक दहीहंडी उत्सव 2023 मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विशेष कौतुक करावं लागेल. उत्तम प्रकारचे आणि पुरवण्याचं काम केलं. त्याचबरोबर या दहीहंडी उत्सवाकरिता उपस्थित असणारे आदरणीय अनिपजी चौगुले सर यांचा यथोचित मान सन्मान केला जातोय. रामचंद्र गुरण यांना विनंती करतोय आपण डॉक्टर माननीय अनिपजी चौगुले सर यांचा आपण सन्मान करावा. शिरगाव गोविंदा पथकाचे आणि पुन्हा एकदा साई प्रतिष्ठान खेळीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतात. त्याचबरोबर श्री गोविंदा पथक खेळणीचं देखील आम्ही मनापासून स्वागत करतोय. वेटलाई गोविंदा पथक ब्राह्मणवडे यांचेही आम्ही अत्यंत मनापासून स्वागत करतोय. स्टेजवरती जे या ठिकाणी बालगोपाळ आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे आपण स्टेजवर कोणीही थांबायचं नाहीये. कोणीही थांबू नका. आम्हाला माहित आहे कारण आपल्या समोर व्यक्ती आहे दर्दी त्यामुळे झाली गर्दी आणि त्या व्यक्तीचं नाव आहे अभिषेक ठसाळे आणि साई प्लाझा आणि त्यांची संपूर्ण टीम अर्थातच साई प्रतिष्ठान खेरडी. मित्रांनो या ठिकाणी तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि त्याचबरोबर महाराष्ट्रीयन यादव चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त झाल्याबद्दल वेटलाई गोविंदा पथकाच्या वतीने अभिषेक ठसाळे यांचा सन्मान केला जातो. मित्रांनो अशा प्रकारचा सन्मान हा होणं ही एक आपण आज संपूर्ण ही एकूण तालिकाच पाहतो कारण या तालिकेमध्ये कोणी थांबत नाहीये. पण अभिषेक ठसाळे यांचा संपूर्ण कामाचा ओघ पाहिला त्यांच्या कामाची पद्धत पाहिली की तुमच्या लक्षात येईल की ते सन्मानात पात्र ठरतात. म्हणूनच वेटलाई गोविंदा पथकाकडून त्यांचा सन्मान परंतु गोविंदा पथक अमर असताना दुसरा प्रयत्न
थांबवला तर खूप बरं होईल. एसबी आवाज जरा थांबवला तर बरं होईल, कारण फिरते मनोरे आहेत. जबरदस्त प्रयत्न, 5 थरांची सलामी आहे. फिरते मनोरे आहेत, अप्रतिम प्रयत्न आहे. एकचा पहा किती लहान आहे. जगन्नाथ गोविंद पदक शिंगवणवाडी याच्याकडून हा प्रयत्न केला जातो. टाळ्या तर निश्चितच झाल्या पाहिजेत. टाळ्यांचं कडकडाट त्याच्या एकट्याच्या कानावर लावले. हो हो, जबरदस्त, अप्रतिम. फिरते मनोरे लावण्याची कमाल करून दाखवली आहे. कमाल आली आहे. टाळ्यांची देखील या ठिकाणी कमाल झाली पाहिजे. This one, पदक शिंगवणवाडी. this DJ.